नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण हॉटेल स्टाईल फिश करी बनवणार आहोत। आज फिश करी बनवण्यासाठी इथे मी रोहू फिश वापरला आहे। चवीला अगदी भन्नाट अशी ही रेसिपी आहे। तसेच तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केले नसल्यास सबस्क्राइब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। फिश करी बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा किलो मासे घेतलेले आहेत। आज मी रोहू फिश वापरणार आहे। सुरुवातीला माशांना थोडेसे मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी यात चवीनुसार मीठ घालत आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद व 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे। काश्मीरी मिरची पावडरमुळे माशांना रंग खूप छान येतो। तसेच 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे। आता सर्व मसाले माशांना छान लावून घेऊयात। मसाले असे चोळून लावून घ्यायचे आहे। मसाले लावून झाल्यानंतर ते मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिटे बाजूला ठेवून देऊयात। मासे छान मॅरिनेट होत आहेत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया। इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराचे कांदे असे रफली चिरून घेतले आहेत, ते आता घालत आहे। याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे। आज मी कांदा भाजून न घेता तसाच वापरला आहे। आता ही पेस्ट एका बाउल मध्ये आपण काढून घेऊया। कांद्याची पेस्ट बारीक केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे। इथे मी कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे। हे सुद्धा छान बारीक वाटून घ्यायचे आहे। हे पहा, ही पेस्ट सुद्धा एका बाउल मध्ये आता काढून घेऊया। फिश करी बनवण्यासाठी लागणारे वाटण आता तयार आहे। आज मी कोणतेही साहित्य भाजून न घेता वापरले आहे। आता यानंतर एका पॅन मध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊयात। तेल थोडेसे गरम झाले की यात मासे फ्राय करून घ्यायचे आहेत। एक एक करून मासे मी या तेलात घालत आहे। आज आपण अगोदर फिश फ्राय करून नंतर त्याची करी बनवणार आहोत। अशा प्रकारे फिश फ्राय करून घेतल्यानंतर करी बनवली की खूप टेस्टी अशी होते। एक बाजू व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर त्याला पलटवून घ्यायचे आहे। दोन्ही बाजूंनी मासे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, पण मासे फ्राय करताना ते जास्त क्रिस्पी होईपर्यंत सुद्धा फ्राय करायचे नाहीत। अगदी हलक्या हाताने मासे असे पलटवून घ्यायचे आहेत। हे पहा, आता मासे छान फ्राय झाले आहेत। आता हे मासे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता मासे किती छान फ्राय झाले आहेत। त्यांना रंग सुद्धा खूप छान आला आहे। आता यानंतर त्याच कढईमध्ये फिश करी बनवण्यासाठी घेऊया। कढईमध्ये तेल शिल्लक आहे, तेच तेल मी वापरणार आहे। जर तेल थोडे जास्त वाटत असेल तर ते थोडेसे काढून घ्या। सुरुवातीला यामध्ये तयार केली कांद्याची पेस्ट घालायची आहे। कांदा छान सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत हलवत परतायचा आहे, म्हणजे छान एकसारखा परतला जातो। 5 ते 6 मिनिटात कांद्याची पेस्ट छान परतून होते। हे पहा, कांदा छान परतला आहे। आता यात तयार केलेले टोमॅटोचे वाटण घालूया। वाटण छान तेल सुटेपर्यंत परतायचे आहे। कांदा परतण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे कांदा व टोमॅटो एकत्र बारीक न करता ते वेगवेगळे वाटून घेतले आहेत। आता टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत हलवत परतायचा आहे। टोमॅटो छान परतून झाला आहे। आता यामध्ये थोडेसे मसाले घालूयात। यात अर्धा चमचा हळद घालत आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालत आहे। त्याचबरोबर 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला व रंगासाठी 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर वापरत आहे। यानंतर यात 1 चमचा गरम मसाला वापरत आहे। आपण माशांना मीठ व तिखट लावले आहे, त्यामुळे त्याचे प्रमाण तुम्ही अंदाजानेच घ्या। तुम्हाला फिश करी किती तिखट हवी त्यानुसार तिखटाचे प्रमाण तुम्ही घ्या। आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया। मसाला चांगला परतल्यामुळे फिश करीची टेस्टही वाढते। हे पहा, मसाला चांगला परतून झाला आहे। आता यात 2 कप मी गरम पाणी घालत आहे। हे मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेऊयात। करी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाण्याचे प्रमाण घ्या। मिक्स करून घेतल्यानंतर मला थोडी करी घट्ट वाटत आहे, त्यामुळे यात मी आणखीन थोडे पाणी घालत आहे। आता हे 2 मिनिटे शिजवून घेऊया। आता करी छान शिजली आहे। आता गॅस थोडा स्लो करूया
आता यात 4 ते 5 कोकम घालूया। इथे तुम्ही कोकमाऐवजी चिंच सुद्धा वापरू शकताय। आता आणखीन 4 ते 5 मिनिटे करी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कोकमाचा फ्लेवर करीमध्ये छान उतरेल। 4 ते 5 मिनिटे झाली आहेत, मसालाही छान शिजला आहे। आता गॅस स्लो करून यात फ्राय केलेले मासे घालूयात। एक एक करून मासे घालायचे आहेत। मासे घातल्यावर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात। आता मिनिटभर तसेच ठेवून मासे हलक्या हाताने थोडेसे हलवून घेऊया व वरून झाकण ठेवून स्लो फ्लेम वरती आणखी 5 ते 7 मिनिटे शिजवून घेऊयात। हे पहा 5 मिनिटे झाली आहेत। झाकण काढून बघूया, करी छान शिजली आहे। आता मासे हलक्या हाताने पलटवून घेऊयात। तुम्ही बघू शकताय करीचा रंगही छान दिसत आहे, मासेही छान शिजले आहेत। आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवून 2 मिनिटे तसेच ठेवूया। तर तयार आहे छान ढाबा स्टाईल फिश करी। ही फिश करी तांदळाची भाकरी भाताबरोबर अप्रतिम लागते। तुम्ही बघू शकताय मासे छान शिजले आहेत, करीचा रंग देखील सुरेख दिसत आहे। करी छान दाटसर अशी झाली आहे। आपण गरमागरम ही सर्व करूया। तर आजची फिश करीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकन ही प्रेस करा। मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा। चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।